नमस्ते. बेंगळुरूंत 29 मे से एक मस्त स्पेशल प्रोग्राम होत असा. आमची कोंकणी संमेलन हांगा ह्या प्रोग्रामचे नाव. सोना गणेश माम हा प्रोग्राम ऑर्गनाइज करतो. सो कोंकणी बोलांचे पूरा आमच्या समाज बांधव लोक अटेंड करायला तसला एक इव्हेंट आहे. इट्स अ मस्ट इव्हेंट फॉर ऑल द कोंकणी स्पीकिंग पॉप्युलेशन इन बँगलोर एस्पेशली. ह्या प्रोग्राम दयानंद पै माम, सदाशिव शेणे माम तसे विविध क्षेत्रांत अचीवमेंट केले मस्त जन येतोच होतो. तिंचे पूरा तुम्ही ते लोक काय बोलतो तो त्या बोलांचे तुम्ही पूरा ऐकायला होईत. यू कॅन टेक इन्स्पिरेशन फ्रॉम देम. ऑल्सो ह्या प्रोग्रामांत कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतात. म्युझिक, सॅक्सोफोन तसे विविध कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतात. तिचे ಒಟ್ಟುಸು ಕಾಸರಗೋಡು ಚಿನ್ನ ಮಾಮ ಹಿಂಚೆಕ್ ಗಾಂಟಿ ಸಂಗಂಚೆಕ್ ನಾಟಕ ಪ್ರದರ್ಶನವೂ ಅಸ್ತ. ह्या प्रोग्राम 29 मे 3 o'clock 9 o'clock होता. ह्यांत अनेक विशेष ना सोना गणेश माम हिंचे फूड अरेंजमेंट करतो. सो मस्त लायक जेल्ले फूड असता तसून तुम्ही पूरा जाऊन येवले. इट इज गोइंग टू बी अ सेलिब्रेशन ऑफ आवर कल्चर. कल्चरल ॲक्टिव्हिटीज असता, लायक फूड असता, तसेच इन्स्पिरेशनल टॉक्स असता. पूरा जन सेरन आम्ही एक लायक दिन स्पेंड करण्याचे आम्हाला एक अवकाश गोलसा मस्त दिन जाल्यापर्यंत असले प्रोग्राम अरेंज केलाय. सोना गणेश माम हॅन्सू माझे एक धन्यवाद. आणि मी यांचा ह्या कार्यक्रमास तुम्ही पूरा जण येऊया. लुक फॉरवर्ड टू सी यू ऑल ऑन द 29th of May. थँक्यू.